परळी तालुक्यातील मोहा गावात मोदी सरकारच्या शेतकरी व कामगार विरोधी धोरणांच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला होता। या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात 23 मे हा दिवस निषेध दिवस आणि देशव्यापी काळा दिवस म्हणून पाळण्याचा निर्धार करण्यात आला होता। त्या अनुषंगाने मोहा गावात काळे झेंडे घेऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला। मुर्दाबाद मुर्दाबाद लाल बावटा जिंदाबाद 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 शेतकरी शेतमजूर विद्यार्थी युवक जिंदाबाद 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 शेतकरी शेतमजूर विद्यार्थी युवक जिंदाबाद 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 26 मे केंद्र सरकारच्या विरोधामध्ये देशातल्या सर्व लोकशाही पुरोगामी पक्षांनी या केंद्र सरकारच्या विरोधामधला काळा दिवस पाळवण्याचा ठरवलेला आहे। आणि हा काळा दिवस या कोरोनाच्या महामारीवरती या रोगाचं संक्रमण होऊ नये म्हणून सोशल डिस्टन्सिंग घेऊन छोट्या प्रमाणामध्ये आपल्याला हे आंदोलन करण्याचे आदेश या 12 पक्षांनी दिलेला आहे। हे आंदोलन या देशातल्या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये घेतलेले कायद्याच्या विरोधामधलं आंदोलन आहे। ज्या शेतकरी विरोधी कायद्यामुळे या देशातली शेती व्यवस्था संपुष्टात आलेली आहे, या कायद्यामुळे या देशातला शेतकरी नागवला जाणार आहे। एवढंच नव्हे, ज्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीनं हमी देण्याचं वचन या जाहीरनाम्यात दिलं, त्या दुपटीचं उत्पादन तर दूर राहिलं, परंतु शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये मात्र दुप्पट तिपटीनं वाढ झालेली आहे। आता खताच्या किमती दुपटीनं वाढवल्या। देशभरामधून जेव्हा विरोध झाला त्यावेळेस त्या खताच्या किमती मागे घेण्याचं खोटं नाटक या सरकारने केलं। DAP खताची किंमत फक्त कमी केली, बाकी खताच्या किमती तेवढ्याच ठेवलेल्या आहेत। ज्या DAP ची कमतरता उद्याच्या काळामध्ये जाणवणार आहे, ज्याचं उत्पन्न ऑलरेडी या देशातल्या त्या आपलं हे उत्पादन करणाऱ्या खत उत्पादन कंपन्यांनी कमी केलेलं आहे, त्या DAP ची किंमत कमी केलेली आहे। ज्या DAP चा तुटवडा उद्याच्या काळामध्ये जाणवणार आहे आणि म्हणून फक्त DAP ची किंमत कमी केलेली आहे, बाकी खताच्या किमती ह्या आहेत तेवढ्या ठेवलेल्या आहेत। आणि म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, एका बाजूला शेतकरी नागवलाय, दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात बेरोजगारी या केंद्र सरकारने निर्माण केलेली आहे। नोटबंदीपासून कोट्यावधी रोजगारांचा तरुण हातातून गेलेला आहे, तरुणांच्या हातातून रोजगार गेलेला आहे। या कोरोनाच्या महामारीमध्ये उरल्या सुरल्या कोट्यावधी लोकांचा रोजगार त्यांच्या हातामधून गेलेला आहे। एकीकडे भयानक असं कोरोनाचं संकट असताना दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचं सुद्धा महाभयंकर संकट आज आपल्यावरती आलेलं आहे। आणि म्हणून सर्व पातळीवरती या देशाचं केंद्र सरकार, मोदी शहाचं सरकार अपयशी ठरलेलं आहे। या देशामधले कोरोनाच्या लाठीमध्ये ऑक्सिजनाभावी, रुग्णांच्या सेवेअभावी आणि ऑक्सिजनच्या आणि रुग्णांच्या औषधाच्या अभावी लाखो लोकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत। माणसं जनावरांनी माशावनी तडपडताना मरताना अख्ख्या देशाने बघितलेलं आहे। एका बाजूला देशामध्ये ऑक्सिजनची गरज असताना हा नरकशूर हा मोदी नावाचा महाराक्षस या देशामध्ये निवडणुकीच्या याच्यामध्ये गुंतलेला होता आणि देशातली जनता या ऑक्सिजन आणि रोगाच्या मुद्द्यावरती ही तडफडून मरत होती। अशा या मोदी सरकारच्या विरोधामध्ये आज देशामधल्या सर्व पक्षांनी हा काळा दिवस पाळवण्याचा ठरलेला आहे। आणि म्हणून या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, शेतमजूर युनियन, SFI आणि DYFIच्या वतीनं या केंद्र सरकारच्या विरोधामधल्या निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि हा निदर्शनाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो। मोदी शहा केंद्र सरकार मुर्दाबाद, जनता विरोधी धोरण घेणारं मोदी शहा सरकार मुर्दाबाद, लोकांना देशोधडीला लावणारं मोदी शहा सरकार मुर्दाबाद, लोकांना ऑक्सिजन वायू मारणारं केंद्र सरकार मुर्दाबाद, लोकांना औषधापायी मारणारं केंद्र सरकार मुर्दाबाद,